करणार महाराष्ट्राला इथे काय प्रकारची संस्कृती जन्माला घातली जातो जनतेचे प्रश्न मांडत असताना जनतेचे प्रश्न कोणी हमी द्यायची तर आम्ही खेळतोय त्यांनी आता एक्सप्लेन दिले की मी युट्यूब बघत असताना त्याची ऍड आली मी खेळत नव्हतो असं माझे लोक कुठे म्हणतात बोट हलताना दिसत ना राजा खाली गुलाम भरती ऍड बघताना करत आणि खेळताना पण दिसत ना खेळताना बोटावर आपण पत्ते खालीवरती करताना होत नाही आम्ही बघत असतो ना तेव्हा आम्ही ऍडव्हर्टाईज बघत असतो आम्ही काय काय बघत असतो पण खेळत नसतो आम्ही काही उगत असतो काय करत असतो आम्ही आज माहिती घेत असतो कित्येक वेळा माझ्या भाषणांची माहिती मी आतमध्ये बसल्या बसल्या गुगल वर काढत असतो कित्येक वेळा इतिहासाच्या अनेक तारखा ज्या डोक्यामध्ये फूट करायच्या असतात त्या आम्ही शेवटच्या क्षणीभू मग गुगलवरनं काढतो तुम्ही सर्व प्रश्न मानत असताना तुमच्या कुटुंबामध्ये इन्व्हॉल्व्ह केलं जाते बायकोला माझ्या माझ्या पिढीला ज्या पद्धतीने बोलण्यात आलं माझ्या पुढीच्या अंतर्धर्मीय धर्मीय विवाहाबद्दल ज्या पोळी ज्याबद्दल बोलण्यात आलं सगळं धक्काच आता माझी पोरगी आणि माझी बायको तेवढेच मजबूत आहेत म्हणून एखादी म्हणजे गरीब विचारी पोरगी असेल तर बिचारी कोलमडून पडायची ही संस्कृती मी महाराष्ट्रात जन्माला लागत आहे आमचा पक्ष खूप वेगळा आहे सुसंस्कृत आणि संस्कारित आहे असं म्हणणाऱ्यांच्या पक्षामध्ये पहिलाच एक तर उद्धव ठाकरे आणि हिंदी बघा दिली माणिकराव गोपाी बघा कृषि मंत्री जिस तरीके से सभागृह के अंदर रम्मी खेलते हुए दिखाई दिए उसका तो सोशल मीडिया पे आया है लेकिन कहीं ना कहीं यही मंत्री जो अनेक मरतबा इनके ऊपर अनेक आरोप लगे थे कोई कार्रवाई नहीं होती है इनके ऊपर लाड़का मंत्री होगा चहिता मंत्री होगा कैसी कार्रवाई लेना जरूरी है जिम्मेदारी तो महाराष्ट्र में जिस तरीके से जो क्षेत्रीय आत्महत्या कर रहे उनके कहीं ना कहीं मुद्दे को नजर रखते हुए मंत्री जिस, मंत्री जिस तरीके से उनकी समस्याओं को सुलझा रहे लेकिन कृषि मंत्री इस तरीके से उनका वीडियो सामने आता हा व्हिडिओ एक इपरती चेहरा येतो असं दाखवत नाही ते पत्ते दिसत आहेत आणि त्याच्यावर त्यांचं बोग दिसत देणे देण्या शेतकरी आत्महत्या करतात पिकाला भाव नाही तर खेळायला सांगा ना आता तुम्ही पत्रकार पण जास्त चिंता करू नका सांगा जनरली रमीत रे एक करोड तीस लाख रुपये म्हणजे काय झालं आम्ही पण गेला आणि कर्ज माफी पण झाली अरे मी खेळले एक करोड रुपये हे नवीन योजना र मी खेळो कर्जाची काळ आपण देखील देखील तुम्ही अनेक लोकांना एक्सपोर्स केले ऐका अनेक लोकांना एक्सपोर्स करून ते मी मानलो त्यानंतर मग असं काय झालंच नाही असं काही होणार नाही की मी लोकांनी आता पुन्हा आज दुसरा रविवार आहे त्या दिवशी अशा प्रकारची घटना राजीनामे झालं पाहिजे सत्ते सत्तेची मुजोरी मध्य परवाने काय घरातच द्यायचे घरातच द्यायचे मध्य परवाने कुठला ब्रँड कोण चालवता येईल ना महाराष्ट्रासमोर कुठल्या ब्रँड चालवत असताना कोण त्याच्यामध्ये डायरेक्टर आहे कुठल्या कंपनीमध्ये कोण डायरेक्टर आहे येईल ना समोर लपत काहीच नाही हो लपत काहीच नाही एक शुगर इंडस्ट्रीवर कब्जा असताना लिकर इंडस्ट्रीवरही कब्जा आपला असावा अशा विचाराने हे सगळं घेरी चालत या सगळ्या मंत्र्यांचे राजीनामे पाहिजे कोण घेणार कोण राजीनामा मला देवेंद्रजी हतबलता दिसते मला हतबलता दिसते तरी ते हिंदीने त्यांनी दोन तीन प्रकरणांमध्ये इशारे दिले धनंजय मुंडे

और उन्होंने ही उनके माँ से कहा था जो यहाँ बैठी है उनकी माँ की मैं तुमको न्याय दूंगा मुझे मुख्यमंत्री बन रही मुझे लगता है उनके ही दुआओं से वो मुख्यमंत्री बन गए और मुख्यमंत्री बनने के बाद अब रहा सर परिवार वाले मांग कर रहे करें जो अधिकारी आएंगे उनके नाम डिस्क्लोज ना किए जाए ऐसा है मैंने भी उनसे कहा है कि तीन की टीम बना क्योंकि एक को खरीदा जा सकता है तीन को नहीं खरीदा जा सकता अब अगर न्याय ही करने जा रहे हो तो ठीक से करो ऐसी हमारे मुख्यमंत्री के पास न्याय की मांग होगी और मैं ये बच्चियों को उनको मिलने के लिए उन उनका उन आशीर्वाद लेने के लिए उनकी बनाए देने के लिए लेके जाने वाला हूँ ये बच्ची जब जमील मरा तब मेरे ख्याल से पांच साल की थी, थी। सात तो साल की थी अब वो दसवीं में है वो जब मरा मरा वो तभी दस साल की अब ये दसवीं में है दसवीं में नब्बे परसेंट मिलाई उसने जब दिन रात माँ को रोते हुए देख रही घर में पूरा तनाव है इस हालत में ये लड़की ने नब्बे इसको आगे बढ़ाने की जिम्मेदारी समाज की तरफ से हमने लेनी चाहिए क्योंकि बाप नहीं है घर में तो उनके ऊपर क्या गुजरती होगी ये बाप को ही पता चलता है और मुझे लगता है कि देवेंद्र जी फडणवीस आज बाप के रूप में आगे आगे

ये ये जो फैमिली है उनके लिए मुझे दिल में बहुत ये है पांच साल अकेले लड़ते रहे अकेले बिना पैसे के मालूम बेचारे क्या करते थे क्या खाना खाते थे कैसे थे लेकिन हर कागजात लाने में इनकी जो भी टीम है वो कामयाब रही है वो ही वो, उसकी वजह से तो केस स्ट्रांग हुई है अगर उषा माने मोहसिन बटले का नाम लिया है तो मोहसिन बटले को कभी बुलाया पुलिस स्टेशन में ओसामा की मारनार को टेस्ट सच दो मिनट में सामने आ जाएगा हे आपके ताबे में है ओसामा पहले एक को सुपारी देता है वो कहते हैं कि हमको आका ने बोला था फिर जिसको सुपारी देते हैं जो गोली मारता है वो कहता है कि आका ने मारने को बोला है तो और इसमें एक नाम कॉमन है वो है ओसामा और ओसामा वीडियो भेजता है वीडियो में नाम लेता है आपका का तो लोना करो नारकोटिक्स करो आका की अपने आप इसकी ओसामा की सब सच झूठ सामने आ जाएगा क्लस्टर को लेकर जिस तरीके से हैं ये क्लस्टर से ही हत्या तो होगी क्लस्टर, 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 क्लस्टर को विरोध कर रहे थे इनफैक्ट हम लोगों ने ओसामा के नार्को टेस्ट करवाने के लिए लेटर भी दिया है बट अब तक के कुछ हुआ नहीं उसमें भी उनकी कस्टडी में ही है लेकिन फिर भी अभी तक के कुछ पता नहीं आदमी कितनी अच्छी हुशारे ये तो अभी मुझे, मुझे मुद्दा ध्यान में आया आप अपने को लगता है कि अपन बहुत होशियार है जिसका चलता है अंदर से दिल मुसीबत उसको बहुत होशियार बना देता है वैसे लड़कियों का ओके